जे आम्ही पाच पानांवर असे 5 जे तांदूळ ठेवलेले आहेत ते इथली जी आपण जेव्हा भात कापणीला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा ह्या इथल्या आपल्या ज्या भात कापणीच्या जमीन म्हणजे इथला जो रखवालदार असतो त्याच्यासाठी हे तांदूळ ठेवले जातात आणि हे केले म्हणजे आजपासून ही पहिली आमची भात कापणीची सुरुवात होणार आहे. ही प्रत्येक वेळेला करण्याची गरज नाही, पण जेव्हा आम्ही स्टार्टला भात कापणी चालू करतो तेव्हा ही आपल्या इथल्या जमीन जो रखवालदार असतो त्यालाही तांदूळ ठेवले जातात. आणि आता मी ही भात कापणी चालू करतो. मी मुंबईला भांडूपमध्ये राहतो. मी LIC आणि स्टार हेल्थ इन्शुरन्स ॲडवायझर आहे. परंतु मला दरवर्षी शेतीला येण्याची खूप आवड आहे आणि इथले जे तांदूळ असतात ते मला म्हणजे इथे पिकवल्याच्यानंतर मला ते मुंबईला इथे गावी आणि मुंबईला दोन्ही ठिकाणी आमचे फॅमिलीसाठी पुरतात आणि ते तांदूळ कोणतीही केमिकल प्रोसेस न झाल्यामुळे ते खूप तब्येतीसाठी आणि आरोग्यासाठी पण चांगले असतात. ते एकतर मी आरोग्य विम्याचा हे ॲडवायझर असल्यामुळे आरोग्याविषयी ची काळजी घेण्यासाठी ह्या गोष्टी मी नित्यनेमाने जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतो. सरकारी म्हणजे शासनाने नवीन ह्याच्यावर निर्मित केलेली. आज पूर्वी जी शेतकऱ्यांची होती ती दरवर्षी लोअर चाळीत नेऊन वगैरे कोयत्याला धार लावलं हे करणं ते लोकांना परवडत नव्हतं. म्हणजे हे धार लावण्याची कधी गरज नाही. याला ओरिजिनल हे जशी कोयती कापत जाते तसतशी ह्याचे दात्रे ॲटोमॅटिक पडत जातात कापण्यासाठी. ह्याचा भाता या कृषीधन कंपनीचा कोमल जातीचा बियाणा आणि
ह्या बियाणा जासा या कोणत्याही तऱ्हेचं रोग जरी इलो तरी भात पिकाक चांगल्या तऱ्हेचा दर्जा असा. आणि आम्ही ह्या भात जा किमान 20 वर्षे झालेली असा या बियाण्यात. आम्ही ह्या कधी भात मोडत नाही, कारण चांगल्या तऱ्हेचा उत्पादन देतात आम्ही हे भात बियाणं. याचे लोंबे बघा, भाताचे लोंबे दाणेदार, आणि पाऊस यंदा भरपूर चांगल्या प्रमाणात पडल्यामुळे भात शेती ही चांगल्या तऱ्हेची झालेली आहे. कोपऱ्यामध्ये ज्यादा भाताचे पेंडा झाल्याच्या नंतर ही चांगली उगवण भाताची झालेली असतात आणि चांगल्या तऱ्हेचा भात इलेला असा. आणि त्याचा सुकण्यासाठी ही बाहेर कोपऱ्याच्या बाहेर जागेच्या बाहेर सुकत घालायचं लागतं. आता आपण पाहूया भात कापणीची आधुनिक पद्धत. ही आहे भात कापणीची मशीन. या ब्लेडद्वारे आधुनिक पद्धतीने भात कापणी केली जाते.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.